श्री शिवलीलामृत अध्याय 5. श्री गणेशाय नमः. सदाशिव अक्षरेचारी सदा उच्चारी ज्याची वैखरी, जो नित्य शिवार्चन करी तो उद्धरी बहुता जीवा. बहुत प्रायश्चित्तांचे निर्धार, शास्त्र भक्ती करती विचार. परी जे शिवनामे शुद्ध साचार, कासया इतर साधने त्या. नामाचा महिमा परमाद्भुत, त्यावरी प्रदोषवृत आचरत, त्यासी सर्व सिद्धी प्राप्त होत. सत्य सत्य त्रिवाचा, तुष्टी पुष्टी धृती आयुष्यवर्धन, संतती संपत्ती दिव्य ज्ञान. पाहिजे तीही प्रदोषव्रत पूर्ण, यथा सांग करावे. प्रदोषव्रत भावे आचरता, या जन्मी प्रचित पहावी तत्वता. दारिद्र्य आणि महद्व्यथा, निशेष पळती षण्मासात. एक संवत्सरे होय ज्ञान, द्वादश वर्षी महद्भाग्यपूर्ण. हे जो असत्य मानिल व्यासवचन, त्यासी बंधन कल्पांतवरी. त्याचा गुरु लटिकाचे जाणा, त्याची दांभिक भक्ती लटिकेच ज्ञान. उमा वल्लभ चरणी ज्याचे मन, त्याहुनी पावन कोणी नाही. मृत्यू गंडांतरे दारुण, प्रदोषव्रते जाती निरसोन. ये विषयी इतिहास जाण, सूत सांगे शौनकादिका. विदर्भ देशीचा भूभुज, सत्यरथ नामे तेजपुंज. सर्व धर्मरत पराक्रमी सहज, बंदीजन वर्णिती सदा. बहुत दिवस राज्य करीत, परी शिवभजनी नाही रत. त्यावरी शाल्वदेशीचा नृपनाथ, बळे आला चालुनिया. आणिक त्याचे आप्त, क्षोणीपाल साह्य झाले बहुत. 7 दिवस पर्यंत युद्ध अद्भुत झाले. हा ऐकला ते बहुत, समरभूमीसी सत्यरथ. धारातीर्थी पावला मृत्यू, शत्रुनगरात प्रवेशले. राजपत्नी गरोदर राजस, पूर्ण झाले 9 मास. एकलीच पायी पळता वनवास, थोर अनर्थ ओढवला. परमसुकुमार लावण्य हरिणी, कंटक सराटे रुतती चरणी. मूर्छना येऊनी पडे धरणी, उठोनी पाहे मागे पुढे. शत्रू धरितील अकस्मात, म्हणून उठोनी पळत. किंवा ते विद्युल्लता फिरत, अवनीवरी वाटत असे. वस्त्रे अलंकार मंडित, हिऱ्या ऐसे दंत झळकत. जिचा मुखेंदू देखता रतिकांत, तन्मय होऊनी नृत्य करी. पहा कर्माची गती गहन, जिच्या अंगुष्ठी न पडे सूर्यकिरण. ते गरोदर हिंडे विपिन, मृगनेत्री गजगामिनी. वनी हिंडे महासती, जेवी नैषधरायाची दमयंती. की भिल्ली रूपे हैमवती, दुस्तरवणी तैसी हिंडे. कर्म नदीच्या प्रवाही जाण, पडली तीस काढील कोण. असो एका वृक्षाखाली येऊन, परम व्याकुळ पडियेली. शतांची शते तासी, ओळंगती जी सदैव जिये पासी. इंदुमती नाम तियेसी, ते भूमीवरी लोळत. चहूकडे पाहे दीनवदनी, जिव्हा मुख वाळले न मिळे पाणी. तो प्रसूत झाली तेच क्षणी, दिव्यपुत्र जन्मला. तृषेने तळमळी अत्यंत, कोण उदक देईल तेथ. बाळ टाकुनी उठत बसत, गेली एका सरोवरा. उदकात प्रवेशली तेच क्षणी, अंजुळी भरोनी घेतले पाणी. तव ग्राहे नेली ओढोनी, विदारुनी भक्षिणी. थोर कर्माचे विंदान, वनी एकला रडे राजनंदन. तव उमा नामक विप्रपत्नी जाण. विगत धवा पातली, माता पिता बंधू बाई. ती लागी कोणी नाही. 1 वर्षाचा पुत्र तीसही, कडिये घेऊनी आली तेथे. तो नाही केले नालच्छेदन, ऐसे बाळ उमा देखून. म्हणे आहारे ऐसे पुत्ररत्न, कोणी टाकिले दुस्तरवनी. म्हणे कोण याती कोण वर्ण, मी कैसे नेऊ उचलून. जावे जरी टाकून, वृक व्याघ्र भक्षितील की. स्तनी दाटूनी फुटला पान्हा, नेत्री ढाळीत अश्रू जीवना. बाळ पुढे घेऊनी ते ललना, मुख कमळी स्तन लावी. संशय समुद्री पडली वेल्लाळ, म्हणे नेऊ की नको बाळ. तव तो कृपाळू पयफेन धवल, यतिरूप धरुनी पातला. ओमे लागी म्हणे त्रिपुरारी, बाळ नेई संशय न धरी. महद्भाग्य तुझे सुंदरी, क्षत्रिय राजपुत्र तुझ सापडला. कोणासी न सांगे हे मात, समान पाळी दोघे सुत. भणंगाचे परिस होय प्राप्त, तैसे तुझ जाहले. अकस्मात निधी जोडत, की चिंतामणी पुढे येऊन पडत. की मृताच्या मुखात पडे अमृत पूर्वदत्ते. ऐसे बोलूनी त्रिपुरारी, गुप्त झाला ते अवसरी. मग दोघे पुत्र घेऊन ते नारी, देशग्रामांतरी हिंडत. ब्रह्मपुत्राचे नाम शुचिव्रत, राजपुत्राचे नाम ठेविले धर्मगुप्त.
घरोघरी भिक्षा मागत, कडी एखांदी घेऊन या. लोक पुसता उमा सांगत, माझे पोटीचे दोघे सुत. ऐसे ऐसी हिंडत हिंडत एकचक्र नगरा पातळी. घरोघर भिक्षा मागत, तो शिवालय देखिले अकस्मात. आतद्विज दाटले बहुत, शांडिल्य त्यात मुख्य ऋषी. शिवाराधना करीती विधियुक्त, तो उमा आली शिवालयात. क्षण एक पूजा विलोकित, तो शांडिल्य ऋषी बोलिले, आहा कर्म कैसे गहन. हा राजपुत्र हिंडे दिन होऊन. कैसे विचित्र प्राक्तन. उमा वचन ऐकती झाली, ऋषीचे चरण उमा धरित. म्हणे याचा सांगा पूर्व वृत्तांत. त्रिकालज्ञानी महासमर्थ, भूत भविष्य ज्ञान तुम्हा. याची माता पिता कोण, आहेत की पावली मरण. यावरी शांडिल्य सांगे वर्तमान, याचा पिता जाण सत्यरथ. तो पूर्वी होता नृप जाण, प्रदोष समयी करी शिवार्चन. तो शत्रू आले चहूकडून, नगर त्याचे वेढिले. शत्रूंची गजबज ऐकून, उठिला तैसीच पूजा सांडून. तव प्रधान आला पुढे धावून, शत्रू धरुणी आणिले. त्यांचा शिरच्छेद करून, पूजा पूर्ण न करिता उन्मत्तपणे. तैसात जाऊनी करी भोजन, नाही स्मरण विषयांधा. त्याकरिता या जन्मी प्राण, सत्यरथ अल्पायुषी होऊन. अल्पवयात गेला मरून, म्हणून पूजन न सोडावे. याच्या मातेने सवत मारिली, ती जळी विवशी झाली. पूर्व वैरे ओढून नेली, क्रोधे पक्षिली विदारुनी. हा राजपुत्र धर्मगुप्त, याने काहीच केले नाही शिवव्रत. म्हणून माता पिता रहित अरण्यात पडियेला. याकरिता प्रदोष काळी अव्यग्र पूजावा इंदुमावळी. पूजन सांडूनी कदा काळी, सर्वथाही न उठावे. भवानीस पैसवुनी कैलासनाथ, प्रदोष काळी पुढे नृत्य करीत. वाग्देवी विना वाजवित, वेणू पुरोहूत वाजवितसे. अंबुज संभव ताल सावरी, भार्गवी गातसे मधुर स्वरी. मृदंग वाजवी मधु कैट भारी, नृत्यगती पाहुनिया. यक्षपती शिवप्राणमित्र, हस्त जोडून उभा समोर. यक्षगण गंधर्व किन्नर, सुरासुर उभे राहती. ऐसा प्रदोष काळीचा महिमा, अगोचर निगमागमा. मग काय बोले उमा, मम पुत्र दरिद्री का झाला. तुझ्या पुत्रे प्रतिग्रह बहुत, पूर्वी घेतले दुष्ट अमित. दान केले नाही किंचित, शिवार्चन न करी कदा. परांने जिव्हा दग्ध यथार्थ, दुष्ट प्रतिग्रहे दग्ध हस्त. स्त्री अभिलाषे नेत्र दग्ध होत, मंत्रासी सामर्थ्य मग कैचे. मग उमेने पुत्र दोन्ही, घातले ऋषीचे चरणी. तेने पंचाक्षर मंत्र उपदेशुनी, प्रदोष व्रत उपदेशिले. पक्ष प्रदोष शनी प्रदोष, महिमा वर्णिला अतिविशेष. निराहार असावे त्रयोदशीच, दिवसा सत्कर्म आचरावे. तीन घटिका झाली या रजनी. प्रदोष पूजा आरंभावी प्रीती करोनी. प्रदोष पूजा आरंभावी प्रीती करुनी. गोमये भूमी सारवुनी, दिव्य मंडप उभारिजे. चित्र विचित्र वितान, कर्दळी स्तंभ इक्षुदंडे करून. मंडप की जे शोभायमान, रंगमाळा नानापरी. शुभ्र वस्त्र नेसावे आपण, शुभ्रगंध सुवास सुमन. मग शिवलिंग स्थापून, पूजा करावी विधियुक्त. प्राणायाम करून देखा, अंतर्बाह्य न्यास मातृका. दक्षिण भागी पूजावे मुरांतका, सव्य भागी अग्नितो. वीरभद्र गजानन, अष्टमहासिद्धी अष्टभैरव पूर्ण. अष्टदिक्पाल पूजन, सप्तावरणी शिवपूजा. यथा सांग शिवध्यान, मग करावे पूजन. राजोपचारे सर्व समर्पून, करावे स्तवन शिवाचे. जय जय गौरीनाथ निर्मळ, जय जय कोटीचंद्र सुशीतळ. सच्चिदानंद घन अढळ, पूर्ण ब्रह्म सनातन. ऐसे प्रदोष व्रत ऐकवून, बाळ उपदेशिले दोघे जण. मग ते एक मने करून राहते झाले एकचक्री. 4 महिने पर्यंत दोघेही आचरती प्रदोष व्रत. गुरुवचने यथार्थ, शिवपूजन करीती पै. शिवपूजा न द्यावी सर्वथा, न द्यावे प्रसाद तीर्था. शतब्रह्महत्यांचे पाप माथा, होय सांगता शांडिल्य. सर्व पापाहुनी पापथोर, शिवपूजेचा अपहार. असो ते दोघे किशोर, सदा सादर शिवभजनी. ब्रह्मपुत्र शुचिव्रत, एकला नदी तीरी क्रीडत. दरडी ढासळता अकस्मात, द्रव्य घट सापडला. घराचे आला घेऊन, माता संतोषणी देखोन. म्हणे प्रदोष व्रताचा महिमा जाण, ऐश्वर्य चढत चालिले. राजपुत्रास म्हणे ते समयी, अर्ध द्रव्य विभाग घेई. येरू म्हणे सहसाही, विभाग न घेई अग्रजा. या अवनीतील धन
आमुचेच आहे संपूर्ण. असो ते दोघे शिवध्यान शिवस्मरण न विसरती कदाही. यावर एकदा दोघे जण गेले वनविहारा लागून. तो गंधर्व कन्या येऊन क्रीडता दृष्टी देखिल्या. दोघे पाहती दुरून परमसुंदर लावण्यखाणी. शुचिव्रत म्हणे राजपुत्रा लागोनी. परदारा नयनी न पहाव्या. दर्शने हरती चित्त स्पर्शने बळवीर्य हरित. कौटिल्य दंभ संयुक्त महा अनर्थ कारिणी. ब्रह्मसुतास तेथे ठेवून राजपुत्र चालिला सुलक्षण. स्वरूप सुंदर मन्मथाहून आकर्ण नयन कोमलांग. जवळी येऊनी पाहत तव मुख्य नायिका विराजित. अंशुमती नामे विख्यात. गंधर्व कन्या पद्मिनी. खोद्रवीण नामा गंधर्वपती. त्याची कन्या अंशुमती. पिता पुसे महेशाप्रती. हे कन्या अर्पू कोणात ते. मग बोले हिमनग जामात. धर्मगुप्त सत्यरथाचा सुत. तो माझा परमभक्त. त्यासी देई अंशुमती. हे पूर्वी ते शिववचन. असो यावरी अंशुमती पाहे दुरोन. न्याहाळीत राजनंदन. वाटे पंचबाण दुसरा. क्षीरसिंधुत रोहिणी रमणा. काय आला कलंक धुवोन. तैसे राजपुत्राचे वदन. अंशुमती न्याहाळी. 32 लक्षण संयुक्त. आजानुबाहू चापशर मंडित. विशाळ वक्षस्थळ चालत. करी नायक जाफरी. ऐसा तो गुणाढ्य देखुनी त्वरित. अंशुमती सखयांप्रती सांगत. तुम्ही तुझ्या वनाप्रती जाऊनी समस्त. सोमने आणावी सुवासे. अवश्य म्हणून त्या ललना. जात्या झाल्या आणि कामना. अंशुमती एकली जाणा. राजपुत्रा खुणावित. बुरुह पल्लव पसरून. एकांती घातले आसन. वरी वृक्ष डहाळिया भेदून. भूमीवरी पसरल्या. असो तेथे बैसला येऊन. राजपुत्र सुहास्य वदन. विशाळ भाळ आकर्ण नयन. आरक्त ओठ सुकुमार. मंजुळ भाषिणी नेत्रकटाक्ष बाणी. विंधिली ते लावण्य हरिणी. मनोज मूर्छना सावरुनी. वर्तमान पुसे तयाते. शृंगार सरोवरात तुझपासी. मी वास करीन राजहंसी. देखता तव वदन दिव्य शशी. मम मानस चकोर नृत्य करी. तव मुखाब्ज देखता आनंद. जे पावती मम नेत्र मिलिंद. की तव वचन गर्जता अंबुद. मम चित्त शिखी नृत्य करी. कवी गुरुहुनी तेज विशाळ. आत्मकंठीची काढिली मुक्ता फळमाळ. कंठी सुदली तत्काळ. चरणी भाळ ठेवित. म्हणे मी काया वाचा मने करून. तुझी ललना झाले पूर्ण. यावरी धर्मगुप्त गुह्य वचन. काय बोलता जाहला. मी जनक जननी विरहित. राज्यभ्रष्ट दरिद्री अत्यंत. तव पित्यासी कळता मात. घडे कैसे वरानने. यावरी म्हणे अंशुमती. 3 दिवसा येईन या स्थळाप्रती. तुम्ही यावे शीघ्रगती. लग्नसिद्धी साधावया. ऐसे बोलून ते चातुर्य राशी. वेगे आली पितयापाशी. झाले वर्तमान सांगे त्यासी. तो परम मानसी संतोषला. राजपुत्र गेला परतोन. बंधुप्रती सांगे सर्व वर्तमान. शांडिल्य गुरुचे वचन स्मरून. म्हणती प्रसाद पूर्ण त्याचा हा. गुरुचरणी ज्याचे मन. त्यासी ऐश्वर्यासी काय न्यून. काळ मृत्यू भयापासून सर्वदा रक्षी देशिक तो. यावरी ते दोघे बंधू येऊन. मातेस घरी सांगती वर्तमान. येरी म्हणे धन्य धन्य शिवभजन. फळ देत चालिले. यावरी 3रे दिवशी दोघेही गेले त्या वनासी. गंधर्व राजा सहपरिवारेसी. सर्व सामुग्री घेऊन आला. दृष्टी देखता जामात. गंधर्व आनंद समुद्री पोहत. छत्रसेना सुखासन त्वरित. धाडून उमा आणविली. यावरी यथा सांग लग्न. 4 दिवस झाले पूर्ण. काही एक पदार्थ न्यून. पडिला नाही ते देवा. स्वर्गीच्या दिव्य अमोलिक सतेज. विहिणी सदेत गंधर्वराज. लक्षरथ 10 सहस्र गज. तेजपुंज 1 लक्ष वाची. 1 लक्ष दासदासी. अक्षय कोश रत्नराशी. अक्षय भाते देत शक्तीसी. दिव्य चाप बहुसाल. अपार सेना संगे देत. एक सेनापती गंधर्व बळीवंत. उमा दोघा पुत्रांसमवेत. मान देऊनी बोळविली. सुखासनारूढ अंशुमती. पती सवे चालिली शीघ्रगती. कनकवेत्र पाणी पुढे धावती. वाहना सवे जियेच्या. चतुर्विध वाद्यांचे गजर. चतुरंग चालिला दळभार. येऊनी वेढिले विदर्भ नगर. सत्यरथ पितयाचे. नगर दुर्गावरुनी अपार. उल्हाट यंत्रांचा होत फडीमार. परिगंधर्वांचे बळ फार. घेतले नगर क्षणार्धे. जेणे पूर्वी पिता मारिला जाणा. त्याचे नाम दुर्मर्शन. तो चिताची धरुणी जाण. आपला करून सोडिला. देशोदेशीचे प्रजाजन. धावती करभार घेऊन.
उत्तम मुहूर्त पाहून सिंहासनारूढ झाला. माता उमा बंधू शुचिव्रत त्या समवेत राज्य करीत 10 सहस्र वर्षेपर्यंत यशवंत राज्य केले. शांडिल्य गुरु आणून शतपद्म अर्पिले धन राज्याभिषेक रत्नाभिषेक करून शांडिल्य गुरु आणून शतपद्म अर्पिले धन रत्नाभिषेक करून अलंकार वस्त्रे दिधली. दुर्भिक्ष जळशोष अवर्षण आधी व्याधी वैधव्य मरण दुःख शोक कलह विघ्न राज्यातून पळाली. प्रजाभूदेव दायाद देती रायासी आशीर्वाद कोणासही नाही खेद सदा आनंद घरोघरी. ऐसा अंशुमती समवेत धर्मगुप्त राज्य करीत यौवराज्य शुचिव्रता ते देत पारिपत्य सर्व करी. ऐसे 10 सहस्र वर्षे राज्य करून सुदत्त पुत्रासी राज्य देऊन चिंतिता मनी उमाधव चरण दिव्य विमान धाडिले. दिव्य देह पावनी नृपती माता बंधून समवेत अंशुमती शिवविमानी बैसती करीत स्तुती शिवाची. कैलास पदासी जाऊन जगदात्मा शिव विलोकून जय जयकार करून लोटांगणे घालिती. दीनबंधू जगन्नाथ पतित पावन कृपावंत हृदयी धरुनी समस्त अक्षयपदी स्थापिली. हे धर्मगुप्ताचे आख्यान करीती ते श्रवण पठण लेखन रक्षण अनुमोदन तरी पंचवदन रक्षितया सकळ पापांचा होय क्षय जेथे जाय तेथे विजय धनधान्य वृद्धी होय ऋण जाय निरसुनी प्रदोष महिमा अद्भुत जे आचरती ऐकुनी ग्रंथ तेथे कैचे दारिद्र्य मृत्य सत्य सत्य त्रिवाचा ज्याच्या घरी शिवलीलामृत ग्रंथ त्याची शिव पाठी राखीत सदा हिंडे उमाकांत अंती शिवपद प्राप्ततया. हा ग्रंथ आम्रवृक्ष सुरस पद्य रचना फळे आली पाडास कुतर्कवादी जे वायस मुखरोग त्यास नावडे. जय जय ब्रह्मानंदा विरूपाक्षा श्रीधर वरदा सर्वसाक्षा दुष्टकर्म मोचका कर्माध्यक्षा नयेसी लक्षा निगमागमा. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड परिसोत सज्जन अखंड पंचमाध्याय गोड हा. श्री सांब सदाशिवा अर्पणमस्तु शुभम भवतु. श्री शिवलीलामृत अध्याय 6. श्री गणेशाय नमः. जय जय मदनांतका मनमोहना मद मत्सर कानन दहना हे भवभय पाश निकृंदना भवानिरंजना भयहारका हिमाद्रीजा माता गंगाधरा सिंधुर वदन जनका कर्पूर गौरा पद्मनाभ मनरंजना त्रिपुरहरा त्रिदोष शमना त्रिभुवनेशा नीलग्रीवा स्वास्यवदना नंदीवहना अंधकमर्दना गजांतका तक्षक्रतुदलना दानवदमना दयानिधे अमित भक्त प्रिय करा ताटिकांतक पूज्य त्रितापहरा तुझे गुण वर्णावया दशशत वक्त्रा शक्ती नव्हेची सर्वथा नित्य शांत निर्विकल्प निरंजना आशा पाशरहित विरक्तपूर्णा निज भक्त पाश विमोचना जन्म मरणा मोचक जो जे विषय कामना युक्त तुझ स्वामी अनन्य भजत त्यासी पुरविसी विषय पदार्थ जे जे इच्छित सर्व ही सकामासी कामना पुरवून तू निज ध्यानी लाविसी मन तेच परम विरक्त होऊन पद निर्वाण पावती. सोमवार शिवरात्री प्रदोष आचरता तरले असंख्य स्त्री पुरुष येच विषयी कथा निर्दोष सुत सांगे शौनकादिका आर्यावर्त देश पवित्र तेथिता चित्रवर्मा नाम नृपवर जैसे पूर्वी नल हरिश्चंद्र तैसा पुण्यशील प्रतापी जैसा जनकरक्षी बाळस्नेहाळ तैसा गोविप्र पाळक नृपाळ दुष्ट दुर्जन शत्रू खळ त्यासी काळ दंडावया प्रयत्नाविषयी जैसा भगीरथ बळास उपमीचे वायुसुत समरभूमीस भार्गव अजित विरोचनात्मज दानाविषयी शिव आणि श्रीधर यांच्या भक्तीस तत्पर त्यास झाले बहुत पुत्र पितयातुल्य प्रतापी बहुत नवस करिता पंचवदना एक कन्या झाली शुभानना सुलोचना नैषद अंगना उपमेस तिच्या न पुरती तारकारी जनक शत्रुप्रिया वृत्रारी शत्रु जनक जाया उपमा देता द्विजराज भार्या बहुत वाटती हळुवट ते अपर प्रतिमा भार्गवीची उपमा साजे हैमवतीची किद्रोहीण जाया पुत्री मित्राची उपमा साच द्यावी तिथे कलंकरहित रोहिणी धव तैसा मुख शशी अभिनव त्रैलोक्य सौंदर्य गाळूनी सर्व ओतिलिक वाटे कमलोद्भवे तिच्या जन्मकाळी द्विज सर्व जातक वर्णिती अभिनव चित्र वर्मा रायासी अपूर्व सुख वाटणे बहुतची एकद्विज बोलेवाणी ही होईल पृथ्वीची स्वामिनी 10 सहस्र वर्षे
कामिनी राज्य करील अवनीचे, ऐकता तोषला राव बहुत, द्विजांस धन वस्त्रे अलंकार देत, ज्याने जे मागितले ते पुरवित, नाही नेती न म्हणेची. तिचे नाम सीमंतिनी, सीमा स्वरूपाची झाली तेथुनी, सीमा स्वरूपाची झाली तेथुनी, लावण्य गंगा चातुर्य खाणे, शारदे ऐसी जाणीजे, राव संतोषे कोंदला बहुत, तो अमृतात विषबिंदू पडत, तैसा एक पंडित भविष्यार्थ बोलिला. 14वे वर्षी सीमंतिनीसी, वैधव्य येईल निश्चयेसी, ऐसे ऐकता राव मानसी, उद्विग्न बहुत जाहला. वाटे वज्र पडिले अंगावरी, की सौदामिनी कोसळली शिरी, की काळीजी घातली सुरी, तैसे झाले रायासी. पुरती बोले तो ब्राह्मण, राया शिवदये करुण, होईल सौभाग्य वर्धन, सत्य सत्य त्रिवाचा. विप्रसदना गेले सवेग, रायासी लागला चिंता रोग, तवती शुभांगी उद्वेग, रहित उपवर जाहली. सकळ कळा प्रवीण, चातुर्य खाणीचे दिव्य रत्न, तिचे ऐकता सुस्वर गायन, धरिती मौन कोकिळा. अंगीचा सुवास पाहून, कस्तुरी मृग घेती रान, पितयाचा आवडे प्राणाहून, पाहता नयन न धाती. वदन पाहुनी रतिपती लज्जित, कटी देखोनी हरी वदन न दाखवित, गमन देखोनी लपत, मराळ मानस सरोवरी. क्षण एक चाले गजगती, देखोनी शंकला करिपती, कुरळ केश देखोनी भ्रमर पंक्ती, रुंजी घाली ती सुवासे. कमळ मृग मीनखंजन, लज्जित देखोनी जीचे नयन, वेणीची आकृती पाहून भुजंग विवरी दडाले. या वृक्षावरून त्या वृक्षी देख, शुक पळती पाहता नासिक, बिंब फळे अतिसुरेख, लज्जित धर देखता, पक्व दाडिंब बीज सुरंग बहुत, त्यास लाजविती जिचे दंत, कुच देखोनी कमंडलू शंकित, स्वरूप अद्भुत वर्णुकिती. तनुचा सुवास अत्यंत, जाय दश योजन पर्यंत, सूर्यप्रभेसम कांती भासत, शशी सम मनोरमा. झाली असता उपवर, तिच्या पद्मिनी सख्या सुंदर, किन्नर कन्या मनोहर, गायन करीती तिजपासी. त्यांच्या मुखे करोनी वार्ता ऐके सीमंतिनी, 14 वर्षी आपणा लागोनी, वैधव्य कथिले ऋषीने, परमसंताप पावली ते समयी, यज्ञवल्क्याची स्त्री मैत्रेयी, तिचे पाय धरुनी लवलाही, पुसे सद्गद होवनिया. सौभाग्यवर्धन व्रत, माये कोणते सांग त्वरित, कोणते पूजू दैवत, कोणत्या गुरुसी शरण जाऊ. सांगितला सकळ वृत्तांत, 14वे वर्षी वैधव्य यथार्थ. मग मैत्रेयी बोलत, धरी व्रत सोमवार, सांगे शिवमंत्र पंचाक्षरी, तांत्रिक क्रिया सर्व श्रुत करी. निशी झालिया पूजावा त्रिपुरारी, षोडशोपचारे सप्रेम, म्हणे तुझ दुःख झाले तरी प्राप्त, तरी न सोडी हे व्रत. ब्राह्मण भोजन दंपत्य बहुत, पूजी माये अत्यादरे, पडिले दुःखाचे पर्वत, तरी टाकू नको हे व्रत. उभगन धरी मनात, बोलन ठेवी व्रताते. त्यावरी नैषधराज नळ जाण, त्याचा पुत्र इंद्रसेन, त्याचा तनय चित्रांगद सुजाण, केवळ मदन दुसरा तो, चतुष्षष्टी कळायुक्त, जैसा पितामह नळ विख्यात, सर्व लक्षणी दिसे मंडित, चित्रांगद तैसाची. कुंभिनी शोधिली समग्र, परी त्याहुनी नाही सुंदर, तो 30 योजिला वर, राशी नक्षत्र पाहुनी. इकडे सीमंतिनी आचार्य व्रत, सांगितल्याहुनी विशेष करीत. 8 दिवसा 11 शत, दंपत्ये पूजित वस्त्रालंकारे, आणि काही ब्राह्मण भोजन, आल्या अतिथा देत अन्न, सांग करी शिवपूजन. जागरण सोमवार निशी, पंचसूत्री शिवलिंग, मणिमय शिव सदन सुरंग, कोणी एक न्यून प्रसंग, न घडे सीमंतिनी पासुनी. शिवास अभिषेकिता पापसंहार, शिवपूजने साम्राज्य अपार, गंधाक्षता माला परिकर. सौभाग्यवर्धन त्याकरिता, शिवापुढे धूप जाळीता बहुवस, तेने अंग होय सुवास, दीप चालविता वंश, वर्धमान होय पै. आणि काही दीपाचा गुण, कांती विशेष आयुष्यवर्धन, नैवेद्ये भाग्य पूर्ण, वर्धमान लक्ष्मी होय. तांबूलदाने यथार्थ, सिद्धचारी पुरुषार्थ, नमस्कारे आरोग्य होत, प्रदक्षिणे भ्रमनासे, जपे साधे महासिद्धी, होम हवने होय कोशवृद्धी, कीर्तन करिता कृपानिधी, सांबठाके पुढे उभा, ध्याने होय महाज्ञान, महात्म्य श्रवणे आधी व्याधी हरण, नृत्य करिता जन्म मरण, दुर्जटी दूर करीतसे, तंत वितंत घन सुस्वर,
शिवप्रित्यर्थ करिता वाद्य समग्र, तेणे कंठ सुरस कीर्ती अपार, रत्नदाने नेत्र दिव्य होती. एवं सर्व अलंकार वाहता, सर्वा ठाई जयलाभ तत्वता, ब्राह्मण भोजन करिता, वर्णिले सर्व प्राप्त होय. मैत्रेयीने पूर्वी व्रत, सीमंतिनीशी सांगितले समस्त, त्याहुनी ते विशेष आचरत, शिवपूजित आदरे, त्यावरी नैषधाचा पौत्र, चित्रांगद नामे गुणगंभीर, त्यासी आणून या सादर, सीमंतिनी दिदली. 4 दिवस पर्यंत सोहळा झाला जो अद्भुत, तो वर्णिता ग्रंथ यथार्थ, पसरेल समुद्रायसा. सहस्र अर्बुदे धन जाणा, राये दिदली वरदक्षिणा, वस्त्रे अलंकार नवरत्ना, गणना कोण न करवे, अश्वशाळा गजशाळा रत्नखचित, याने विशाळा, चित्रशाळा नृत्यशाळा आंदण दिदले जामाता. 4 दिवस पर्यंत 4 वर्ण केले तृप्त, विप्रा दक्षिणा दिली अपरिमित, नेता द्विज कंटाळती, आश्रमाधन नेता ब्राह्मण, वाटेस टाकीती न नेमवे म्हणून, याचकामुखी हेची वचन, पुरेपुरे किती न्यावे, रायाचा औदार्य कृशान, दारिद्र्य रान टाकिले जाळून, दुराशा दुष्कंटक वन, दग्ध झाले मुळीहुनी, धनमेघ वर्षता अपार, दारिद्र्य धुरोळा बैसला समग्र, याचक तृप्ती तृणांकुर, टवटवीत विरुढले, असो नैषधपुरीचे जन, पाहती सीमंतिनीचे वदन, इंदुकळा षोडश चिरून, द्विजवतीने 32, कलंक काढून निशेष, द्विजसंधी भरल्या राजस, मुखीचे निघता श्वासोच्छवास, सुगंधराज तोची वाटे, जलजमुखी जलजकंठ, जलजमाला तेजवरिष्ठ, जलज निंबपत्रे करुणी एकवट, ओवाळूनी टाकीती शशीमुखा, असो सारे झालिया पूर्ण, नैषध देशा गेला इंद्रसेन, सकळ वराडी अनुदिन, सौंदर्य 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 वर्णिती सीमंतिनीचे, विजयादशमी दीपावळी लक्षुण, जामात राहाविला माने करून, किती एक दिवस घेतला ठेवून, चित्रवर्मा राजेंद्रे, जैसा श्रीरंग आणि इंदिरा, तैसा जोडा दिसे साजिरा, नाना उपचार वधूवरा, समयोचित करी बहु, कोणे एके दिवशी चित्रांगद, सवे घेऊन सेवक वृंद, धुरंधर सेना अगाध, जात मृगये लागुनी, वनी खेळता श्रमला फार, घरमा आला तप्त शरीर, जाणून नौका सुंदर, यमुना डोही घातली, त्यात मुख्य सेवक घेऊन, बैसला चित्रांगद गुणनिधान, आवले आवली ती चहूकडून, कौतुके भाषण करीता ती, कृतांत भगिनीचे उदक, कृष्णवर्ण भयानक, त्या उदकाचा अंत सम्यक, कधी कोणी न घेतला, तो प्रभंजन सुटला भोवत, नौका तेथे डळमळीत, आवले आक्रोशे बोलत, नौका बुडाली म्हणून या, भयभीत झाले समस्त, नौका बुडाली अकस्मात, एकची वर्तला आकांत, नाही अंत महाशब्दा, तिरी सेना होती अपार, तिच्या दुःखासी नाही पार, चित्रांगदाचे पाठीराखे वीर, आकांत करीती एकसरे, सेवक धावती हाक फोडित, चित्रवर्म्यासी जाणवी मात, राव वक्षस्थळ बडवित, चरणी धावत यमुना तीरी, शिबिके माझी बैसून, माते समवेत सीमंतिनी, धावत आली तेच क्षणी, पडती धरणी सर्वही, दुःखार्णवी पडली एकसरी, तेथे कोणासी कोण सावरी, सीमंतिनी पडली अवनीवरी, पिता सावरी तियेसी, माता धावोनी उठाउठी, कन्येच्या गळा घाले मिठी, शोक करी तेने सृष्टी, आकांत एकची वर्तला, सीमंतिनीचा शोक ऐकोनी, डळमळू लागली कुंभिनी, मेदिनी वसनाचे पाणी, तप्त झाले एकसरे, पशु पक्षी वनचरे समस्त, वृक्ष गुल्म लता पर्वत, त्यासही शोक अत्यंत, सीमंतिनीसी पाहता, शोके मूर्छना येऊनी, निचेष्टित पडली सीमंतिनी, तो इंद्रसेनासहित गृहिणी, आली वार्ता ऐकोनिया, अवघी झाली एकत्र, दुःखार्णवाचा न लगे पार, स्नुषे ते देखोनी श्वशुर, शोकाग्नी ते कवळीला, चित्रांगदाची माता पडली क्षिती, तिचे नाम लावण्यवती, सकळ स्त्रिया सावरीती, नाही मिती शोकासी, मृत्तिका घेऊन हस्तकी, लावण्यवती घाली मुखी, म्हणे गहन पूर्वकर्म की, शोक झाला यथार्थ, माझा एकुलता एक बाळ, चित्रांगद परमस्नेहाळ, पूर्व पापाचे हे फळ, कालिंदी काळ झाली आम्हा, माझी अंधाची काठी पाही, कोणे बुडविली यमुना डोही, मज अनाथाची गाठी पाही, कोणे सोडिनी निर्दये, माझा दावा गे राजहंस,
कोणे नेले गे माझे पाडस, माझा चित्रांगद डोळस, कोणे चोरून नेला गे. म्हणे म्या पूर्वी काय केले, प्रदोष व्रत मध्येची टाकिले, की शिवरात्रीस अन्न घेतले, की व्रत मोडिले सोमवार, की रमाधव उमाधव यात केला भेदभाव, की हरिहर कीर्तन गौरव, कथारंग उच्छेदिला, की पंक्ती भेद केला निशेष, की संत महंता लाविला दोष, की परधनाचा अभिलाष केला पूर्वी म्या वाटे, की दान देते म्हणून ब्राह्मणासी चाळविले बौद्ध दिन, की दाता देता दान केले विघ्न म्यापूर्वी, कोणाच्या मुखीचा घास काढिला, की गुरुद्रोह पूर्वी मज घडला, की पात्री ब्राह्मण बैसला, तो बाहेर घातला उठवून, की कुरंगी पाडसा पिघडविले, की परिव्राजका प्रति निंदिले, तरी ऐसे निधान गेले, त्यात दोषास्तव वाटे. असो प्रधान वर्गी सावरुनी, सहपरिवारे चित्रवर्मा सीमंतिनी, स्वनगरासी नेवोनी निज सदनी राहविली, इंद्रसेन लावण्यवती शोके संतप्त नगरा जाती, तव दायाद येऊनी पापमती राज्य सर्व घेतले. मग इंद्रसेन लावण्यवती देशांतरा पळवली जाती, तेथूनही शत्रू धरुनी आणि ती बंदी घाली ती दृढ तेव्हा, इकडे सीमंतिनी व्रत न सोडी अत्यादरे करीत, एकादश शत दंपत्य पूजी संयुक्त विधीने, सर्व ही भोग वर्जून जाण, यामिनी दिनी नित्य करी शिवस्मरण. 3 वर्षे झाली पूर्ण, यावरी वर्तमान ऐका पुढे. इकडे चित्रांगदा यमुनेत बुडाला, नागकन्यांनी पाताळी नेला, नागभुवनीची पाहता लीला, तटस्थ झाला राजपुत्र. दिव्य नारी देखिल्या नागिनी, पद्मिनी हस्तिनी चित्रिणी, शंखिनी अतिचतुर भामिनी, सुवास अंगी ज्यांच्या पदनखी निरंतर, गुंजारव करीती भ्रमर, ज्याचा देखता वदनचंद्र, तपस्वी चकोर वेदने, नवरत्नांचे खडे पसरले तेथे चहूकडे, स्वर्ग सुखावनी आवडे, पाताळ भुवन पाहता, तक्षक नागराज प्रसिद्ध, त्यापुढे उभा केला चित्रांगद, साष्टांग नमित सद्गद, होऊन स्तुती करीत असे, निर्भयते थे राजसुत, तक्षक वर्तमान पुसत, जे वर्तने समस्त, केले श्रुत चित्रांगदे, मागुती नागराज झाला बोलता, तुम्ही कोण्या दैवतासी भजता, यावरी शिवमहिमा तत्वता झाला वर्णिता. चित्रांगद, प्रकृती पुरुष दोघे जणे इच्छिली, प्रकृती पुरुष दोघे जणे निर्मिली इच्छा मात्रे जेणे, अनंत ब्रह्मांडे प्रीतीने रचियेली हेळा मात्रे, इच्छा परतता जाण, अनंत ब्रह्मांडे टाकी मोडून, प्रकृती पुरुषात होती लीन, पंचभूते तत्वांसहित, मग दोघे एक प्रीती, आदी पुरुषा माझी सामावती, तो सदाशिव निश्चिती, आम्ही भजतो दयाते, ज्याच्या मायेपासून झाले हे त्रिमूर्ती त्रिगुण, त्या सत्वांशे करून विष्णू जेणे निर्मिला, राजांशे केले विरिंचीस, तमांशे रुद्र तामस, तो शिव पुराण पुरुष, आम्ही भजतो सर्वदा. पाताळ अंतरिक्ष दशदिशा त्रिभुवन, पंचतत्व सरिता मेदिनी वसन, भस्म लोष्ट अष्टधातू व्यापून, उरला तो शिव भजतो आम्ही. अष्टादश वनस्पती सर्व बीजे, आकारा आणिली सहजे, व्यापिले जेणे कैलास राजे, त्याचे उपासक आम्ही असो. ज्याचे नेत्र सूर्य जाण, रोहिणीवर ज्याचे मन, रमारमण ज्याचे अंतःकरण, बुद्धी द्रोहिण जयाची, अहंकार ज्याचा रुद्र, पाणी जयाचे पुरंदर, कृतांत दाढा तीव्र, विराट पुरुष सर्व ही जो, एवं जितुके देवता चक्र, ते शिवाचे अवयव समग्र, एकादश रुद्र द्वादश मित्र, उभे त्यापुढे कर जोडूनी, ऐसे ज्याचे गुण अपार, मी काय वर्णू मानव पामर, त्याच्या दासांचे दास किंकर, आम्ही असो कश्यपात्मजा. ऐसे वचन ऐकुनी सतेज, परम संतोषला दंड शुकराज, क्षेमालिंगन देऊनी कद्रुतनुज, नाना कौतुके दाखवी दया, म्हणे देवास जे दुर्लभ वस्त, ते येथे आहे समस्त, तू मज आवडसी बहुत, राहावेत स्वस्थ मजपासी. चित्रांगद म्हणे महाराजा, शिवकर्णभूषणा सतेजा, जननी जनकांसी वेद माझा, एवढाच मी पोटी तयांच्या. 14 वर्षांची सीमंतिनी, गुण निधान लावण्य खाणी, प्राण देईल ते नितंबिनी, बोलता नयनी अश्रू आले, माता पितयांचे चरण, खंती वाटते कधी पाहिन, माझी माता मजविन कष्टी जाण, नेत्री प्राण उरला असे, तरी मज घालवी नेऊन, मनोनी धरिले नागेंद्राचे चरण, तक्षक होऊन प्रसन्न, देता पार वस्तून ते, म्हणे 12 सहस्र नागांचे बळ, दिदरे तुझ होईल सुफळ, तैसाची झाला तत्काळ चित्रांगद वीर तो, तू करशील जेव्हा स्मरण,
तेव्हा तुझ संकटी पावेन, मनोवेगे वारू आणून, चिंतामणी सवे दिधला, दुर्लभ रत्ने भूमंडळी, देता मूल्य तेजागळी, पर्वताकार मोठ बांधिली, शिरी दिधली राक्षसाच्या, देत दिव्य वस्त्रे अलंकार, सवे एक दिधला फणीवर, मनोवेगे यमुना तीर, क्रमुनी बाहेर निघाला, झाले 3 संवत्सर, चहूकडे पाहे राजपुत्र, तेच समयी श्रीमंतिनी स्नानासी सत्वर, कालिंदी तिरा पातली, एकाकडे एक पाहती, आश्चर्य वाटे ओळख न देती, दिव्य रत्न मंडित नृपती, चित्रांगद दिसत असे, फणी मस्तकीची मुक्ते सतेज विशेष, भुजेपर्यंत डोले अवतवस, गजमुक्तांच्या माळा राजस, गळा शोभती जयाच्या, पाचू जडल्या कटी मेखलेवरी, तेने हिरवी झाली धरित्री, मृग पशु धावती एकसरी, नवे तृण वाढले म्हणून या, मुक्ता फळे देखुनी तेजाळ, धावतची ती मराळ, देखुनी रक्त रत्नांचे ढाळ, किर धावती भक्षावया, अंगी दिव्य चंदन सुगंध, देखोनी धावती मिलिंद, दश दिशा व्यापिल्या सुबुद्ध, घ्राण देवता तृप्त होती, विस्मित झाली सीमंतिनी, ब्रह्मचक्री पडली विचारमनी, चित्रांगदही तटस्थ होऊनी, क्षणक्षणा न्याहाळीत, कंठभूषणे रहित मंगळसूत्र, हरिद्रा कुंकुम विरहित वक्त्र, अंजन विवर्जित नेत्र, राजपुत्र पाहतसे, न्याहाळीता तटस्थ स्वरूपासी, वाटती रंभा उर्वशी दासी, कुचकमंडलू यासी, उपमा नाही द्यावया, तप्त चामीकर वर्ण डोळस, चिंताक्रांत अंग झाले कृश, की चंद्रकळा राजस, ग्रहण काळी झाकोळती, मग ती येपाशी येऊन, पुसे साक्षेपे वर्तमान, म्हणे तू आहेस कोणाची कोण, मुळापासून सर्व सांग, मग आपुल्या जन्मापासून, सांगितले चरित्र संपूर्ण, बोलता सुवे नयन, भरून या चालीने, अश्रुधारा स्रवती खालत्या, पयोधर लिंगास गळत्या, दंतजियेचे बोलता, नक्षत्रायसे लखलखती, सीमंतिनीच्या सख्या चतुर, राजपुत्रा सांगती समाचार, 3 वर्षे झाली हिचा भ्रतार, बुडाला येथे यमुना जळी, हिची सासू श्वशुर दोन्ही, शत्रूंनी घातली बंदीखानी, हे शुभांगी लावण्य खाणी, ऐसी गती येची, कंठ दाटला सद्गदित, चित्रांगद खाली पाहत, आरक्त रेखांकित नेत्र, वस्त्रे पुसित वेळोवेळा, सीमंतिनी सख्यांच सांगे खूण, कोण कोठीन पुसा वर्तमान, सख्या पुसती येणे कोठून, झाले कोण नाम सांगा, तो म्हणे आम्ही सिद्ध पुरुष, जातो चिंतिलिया ठायास, क्षणे स्वर्ग क्षणे पाताळास, गमन आमुचे त्रिलोकी, कळते भूत भविष्य वर्तमान, मग सीमंतिनी हाती धरून, कानी सांगे अमृत वचन, भ्रतार तुझा जिवंत असे, आजी 3 दिवसा भेटविन, लटिके नव्हे कदापि जाण, श्री सदाशिवाची आण, असत्य नव्हे कल्पांती, सौभाग्य गंगे चातुर्य विलासिनी, तुझे ऐश्वर्य चढेल येथुनी, परी ही गोष्टी कोणा लागुनी, दिवसत्रय प्रकट होऊ नको, ऐसे सांगोनी परमस्नेहे, येरी चोर दृष्टी मुख पाहे, म्हणे वाटते चित्रांगद होय, ऐसे काय घडू शके, मृत्यू पावला तो येईल कैसा, मग आठवी भवानी महेशा, करुणा करा पुराण पुरुषा, नकळे लीला अगम्य तुझी, हा परपुरुष जरी असता, तरी मज का हाती धरिता, स्नेह उपजला माझी या चित्ता, परमाप्त वाटत असे, काय प्राशुनी आला अमृत, की काळे घेऊन उगाळेला सत्य, हे मदनांतक शरास्यतात, तुझे कर्तृत्व न कळे मज, जगन्निवास आहे करशील सत्य, तरी 11 लक्ष पूजिन दंपत्य, ती तुक्याच वाती यथार्थ, बिल्वदळे अर्पिन, यावरी बोले राजपुत्र, सुकुमारे सदनासी जाई सत्वर, तुझी सासू आणि श्वशुर, त्याची सांगू जातो आता, तुमचा पुत्र येतो म्हणून, शुभ समाचार त्याच सांगेन, येरी करून हास्यवदन निज सदना प्रती गेली, सख्या बोलती आण वाहून, तुझा प्रकार होय पूर्ण, ऐसा पुरुष आहे कोण, जो तुझा हात धरू शके, तुझी वचने ऐकून, त्याच्या नेत्री आले जीवन, सीमंतिनी म्हणे वर्तमान, फोडू नका गे उग्या रहा, सीमंतिनीच्या मुखकमळी, सौभाग्य कळा दिसू लागली, सुखासनारूढ सदना गेली, कोठे काही न बोले, मनोवेगाच्या वारूवरी त्वरित, आरुडला
नाग मनुष्य वेश धरून शत्रूंच सांगे वर्तमान. द्वादश सहस्र नागांचे बळ घेऊन चित्रांगद आला असे. तुम्ही कैसे वाचाल सत्य, तव ते समस्त झाले भयभीत. येरू म्हणे इंद्रसेन लावण्यवती यथार्थ, सिंहासनी स्थापा वेगी. मग नाग जाऊन माता पित्यांशी सांगे वर्तमान, त्यासी आनंद झाला पूर्ण. त्रिभुवनात न समाये तो शत्रू होऊन शरणागत. उभयतांशी सिंहासनी स्थापित, दायाद कर जोडून समस्त. म्हणती आम्हा रक्षा सर्वस्वे. मग सर्व दळभार सिद्ध करून बेटीस निघाला इंद्रसेन. वाद्यनादे संपूर्ण भूमंडळ डळमळी. माता पिता देखून सप्रेम धावे चित्रांगद सुजाण. धरुणी पितयाचे चरण क्षेमालिंगनी मिसळला. मग लावण्यवती धावत चित्रांगदाच्या गळा मिठी घालीत. जैसा कौसल्यसी रघुनाथ चतुर्दश वर्षानंतरे हारपले रत्न सापडले. की जन्मांधाचे नेत्र आले, की प्राण जाता पडले मुखा माझे अमृत. करभार घेऊन अमुपा धावती देशोदेशींचे भूप. पौरजनांचे भार समीप येऊन या भेटती. हनुमंते आणिला गिरिद्रोण, जेवी उठविला उर्मिला रमण. आनंदमय झाले त्रिभुवन, तैसेच पूर्ण पै झाले. माता पितयां समवेत चित्रांगद चालला मिरवित चालिला. माता पितयां समवेत चित्रांगद माता पितयां समवेत चित्रांगद चालिला मिरवत. नैषधपूर समस्त शृंगारीने तेधवा. चित्रवर्म्यासी सांगावयास आचार, धावताती सेवक भार. महाद्वारी येता समाचार, मात फुटली चहूकडे. चार जाऊनी राया संबंधित, उठाजी तुमचे आले जामात. राव गजबजीला धावत, नयनी लोटत आनंदाश्रू. कंठ झाला सद्गदित, रोमांच अंगी उभे ठाकत. समाचार आणिला त्यासी आलिंगित, धनवस्त्र देत सीमेहुनी. अपार भरुनी रथ शर्करा नगरात वाटित. मंगळ तुरे अद्भुत वाजो लागली एकसरे. धावले अपार भूसुर, राये कोश दाविले समग्र. आवडे तितुके धन न्यावे सत्वर, सुखासी पार नाही माझ्या. जय जय शिव उमानाथ म्हणून राव उडत नाचत. उपायने घेऊनी धावत प्रजाजन नगरीचे. श्रीमंतिनीसी बोलावून दिव्य अलंकार लेवून. जय जयकार करून मंगळसूत्र बांधिले. दिव्य कुंकुम नेत्री अंजन, हरिद्रा सुमनहार चंदन. सौभाग्य लेवविती जाण, त्रयोदश गुणी विडे देती. एक शृंगार सावरिती, एक पीक पात्र पुढे करीती. नगरीच्या नारी धावती, सीमंतिनीसी पहावया. माता धावनी सद्गदित, सीमंतिनीसी हृदयी धरित. माये तुझा सौभाग्य पर्वत असंभाव्य उचंबळला. ऐश्वर्य द्रुम गेला तुटून, पुढती विरुडला भेदित गगन. तुझी सौभाग्य गंगा भरून, अक्षय साधिनी उतरेना. धन्य धन्य सोमवार व्रत, 11 लक्ष पूजिरी दंपत्य. जितवन करावयास जामात, बोलावू धाडिले त्वरेने. माता पितयां समवेत चित्रांगद नगरा येत. चित्रवर्मा नृपती त्वरित सामोरा येत तयासी. जामाताच्या कंठी धावनी श्वशुरे घातली मिठी. ब्रह्मानंदे भरली सृष्टी, पुष्पवृष्टी करीती देव. नगरा माझी आणि मिरवत, पुन्हा विवाह केला अद्भुत. मग एकांती चित्रांगद नृपनाथ बोलावित सीमंतिनीसी. पाताळीचे अलंकार अद्भुत सीमंतिनी लागी लेववित. नवरत्न प्रभा फाकली अमित, पाहता तटस्थ नारी नर. पाताळीचा सुगंधराज निगुती, आत्महस्ते लेववी सीमंतिनी प्रती. नाना वस्तू अपूर्व क्षिती, श्वशुरा लागी दिधल्या. सासू श्वशुरांच्या चरणी मस्तक ठेवी सीमंतिनी. माये तुझा सौभाग्योदधी उचंबळोनी, भरला असे बहुकाळ. पुत्र सीमंतिनी सहित इंद्रसेन नैषधपुरा जात. अवनीचे राजे मिळवणे समस्त, छत्र देत चित्रांगदा. समस्त राज्यभार समर्पून तपासी गेला इंद्रसेन. तेथे करुनिया शिवार्चन, शिवपदासी पावला. 8 पुत्र पितया समान, सीमंतिनीसी झाले जाण. 10 सहस्र वर्षे निर्विघ्न राज्य केले नैषधपुरी. जैसा पितामह नळराज, परमपुण्य श्लोक तेजपुंज. तैसाच चित्रांगद भुभुज, न्यायनीती वर्तनसे. शिवरात्री सोमवार प्रदोष व्रत, सीमंतिनी चढते करीत. तिची ख्याती अद्भुत सूत सांगे शौनकादिका. हे सीमंतिनी आख्यान सुरस, ऐकता सौभाग्य वर्धन स्त्रियांस. अंतरला व्रतार बहुत दिवस,
तो भेटेल परतोनी विगत धवा ऐकती त्या जन्मांतरी दिव्य भ्रतार पावती शिवचरणी धरावी प्रीती सोमवार व्रत न सोडावे ऐसे ऐकता आख्यान अंतरला पुत्र भेटेल मागुतेन आयुष्य आयुरारोग्य ऐश्वर्यपूर्ण होय ज्ञान विद्या बहु गंडांतरे मृत्यू निरसोनी जाय गतधन प्राप्त होय गतधन प्राप्त शत्रु पराजय श्रवणे पठणे सर्व कार्य पावे सिद्धी येण्याची सीमंतिनी आख्यान प्रयागपूर्ण भक्तिमागमासी करिता स्नान त्रिविध दोष जाती जळून शिवपद प्राप्त शेवटी सीमंतिनी आख्यान सुधारस प्राशन करीती सज्जन त्रिदश निंदक सुर तामस अहंकार मध्य सेविती अपर्णा हृदयार विंद मिलिंद श्रीधर स्वामी पूर्ण ब्रह्मानंद अभंग अक्षय अभेद न चळे न ढळे कदाही न चळे न ढळे कदाही शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड परिसुत सज्जन अखंड षष्ठाध्याय गोडहा श्री सांब सदा शिवार्पणमस्तु शुभम भवतु.